षटक क्रमांक पहिले चालू आहे, षटकातील शेवटचा बॉल शिल्लक आहे। हा बॉल क्षेत्ररक्षक आहेच लिबिडॉबला, तिथे एकच धाव, एका धावेच्या बरोबरीने षटक क्रमांक इथे संपलं। मैदानावरती पहिलं आणि पहिल्या षटकाचा विकेट संपत असताना बॅटिंग करत असताना पोगाव टीमची जी हनुमान पोगाव टीम धावपलकावरती धावा पॉवर प्ले मध्ये उभारल्यात, 15 धावा धावपलकावरती। तर नेक्स्ट मॅच याच्या पुढची मॅच भादवड त्यांच्या अगेन्स्ट चाविंद्रा, आणि त्याच्यानंतर इताडे हायवे दिवा, अंजूर पोगाव, टिमगर चाविंद्रा, धामणगाव आणि हायवे दिवा, असे लॉट्स आपण पाहू शकाल या 9 मॅचेस। तर नेक्स्ट मॅच भादवड आणि चाविंद्रा या दोन संघाच्या संघनायकाला मी विनंती करतोय, आपण लगेचच आमच्या व्यासपीठावरती या, लगेचच आपण नाणेफेकी करून घ्या। चाविंद्रा आणि भादवड आपण नाणेफेकी करण्यासाठी या लगेचच, षटक क्रमांक दुसरा टाकण्यासाठी सचिचला गोलंदाजी मार्फत दिलीप फौजदार, पहिलाच बॉल चाललाय तिथे, क्षेत्ररक्षक आहेत, तोपर्यंत या बॉलवरती 2 धावा। एक बॅट एक रन शॉट आहे, ही एकच धाव धावपलकावरती, 16 धावा। हा बॉल सुरेख होता, खाली फेकला होता यो बॉल गोलंदाज दिलीप न, या बॉल वर लेग व्हायच्या स्वरूपात ही एक धाव ऍड होईल, एका धावेच्या बरोबरीने धावपलकावरती धावा 17 धावा धावपलकावरती। मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, नो मॅन्स लाईन मध्ये चेंडू मागे पडला, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न करतो ठे, रन आउटच्या स्वरूपात पहिला धक्का जय हनुमान पोगाव टीमला, राजीची केली संपुष्टात। तर भादवड टीमचा संघनायक आणि चाविंद्रा टीमच्या संघनायकाला विनंती करतो आमच्या व्यासपीठावरती या, लगेच आपण करूया नाणेफेकी या दोन संघांमध्ये। नवीन फलंदाज आलाय लेफ्ट हँडर अशोक म्हात्रे, वन डाऊनचे फलंदाज खूप घातक असतात, आता या मैदानावरती कशी फलंदाजी करेल, 18 वरती रनच्या स्वरूपात एक फलंदाज बाद झाला, राजीव षटकातील हा पुढचा बॉल थांबले, त्यानंतर उडवला, इथे मात्र चेंडू सरळ चालला, मिसफील झाली आहे आणि याचा फायदा दुसरी धाव पूर्ण केली जातीय, गुड रनिंग बिटवीन द विकेट, 2 धावेच्या बरोबरीनं धावपलकावरती धावा पुढे जात असताना 20 धावा धावपलकावरती, दिलीपचं हे षटक।
हा चेंडू इथे मात्र गुटना ठीक लकड़ा चाल ऑन द कार्पेट चेंडू सरल चालला है क्षेत्ररक्षक आहे तिथे या बॉल वरती एकच धाव एका धावेच्या बरोबरीनं धावफलकावरती धावा पुढे जात असताना मैदानावरती 21 धावा षटकातील शेवटचा चेंडू बाकी आहे 21 धावा धावफलकावरती पहिल्या षटकामध्ये 15 धावा खर्च केल्या होत्या रजनीशनं दुसऱ्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी करण्याचा प्रयत्न करतोय फक्त 6 धावा खर्च केल्या 5 बॉलवरती षटकातील शेवटचा बॉल शिल्लक आहे सामना करेल तो महेश वारे ज्याच्या बॅटमध्ये 2 चौकार पाहायला भेटले ती ग्लास है व्यासपीठाच्या उजव्या साइडला जी ग्लास है त्या बॅट्समनच्या डोल्यावरती जाते ती थोड़ी बाजू करायची आहे षटकातील हा शेवटचा बॉल समोर आहे महेशच्या बॅटमध्ये 2 चौकार आल्यात षटकातील पुढचा बॉल सरल चाललाय चेंडू इथं उडवला लॉन्ग ऑनला क्षेत्ररक्षक आहे चांगलं क्षेत्ररक्षण झालं विलास पाटील कडनं या बॉलवरती एकच धाव षटक क्रमांक इथे संपलं दुसरं 11 सरजेंना बॅटिंग करत असताना जय हनुमान पोगाव टीमची 22 धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यात सचिन आलाय गोलंदाजी करण्यासाठी सांगे कोटेल तिसरं वैयक्तिक पहिलाच बॉल ऑलन द कार्पेट चाललाय चेंडू मात्र भव्यासारखा घरंगळत क्षेत्ररक्षक विलास पाटीलच्या हातामध्ये या बॉलवरती एकच धाव एका धावेच्या बरोबरीने धावफलकावरती धावा पुढे जात असताना त्या 23 धावा पहिल्या षटकाचा विचार केला रजनीच्या धावा खर्च केल्या 15 त्याला विकेट भेटली नाही दुसऱ्या षटकामध्ये दिलीपनं त्याला धाव भोजन करत असताना भाऊ पाटीलला पाहू शकाल आपण पुढची मॅच फातवड संघाचा संघनायक आणि चावीद्रा टीमचा संघनायक लगेचच आपण या व्यासपीठावरती करूया नाणे फेकी हा चेंडू लाईन पाहावेला गेली ते मात्र बॉल पर्यंत गेले होते लाईन खराब पंचांचा इशारा इट इज व्हाईट एक्स्ट्रा स्वरूपाची एक धाव वाईट होईल एका धावेच्या बरोबरीनं धावफलकावरती धावा पुढे जात असताना 24 धावा 24 धावा धावफलकावरती हा फटका मोठा लगवायचा होता बाटला चेंडू स्पर्श झाला स्वतः गोलंदाज गेला बॉलवरती या बॉलवरती कोणती धाव भेटली नाही 24 धावा धावफलकावरती पहिल्या षटकामध्ये धावा 15 आल्या होत्या असं वाटलं की जास्तीत जास्त धावा स्कोरबोर्ड वरती लावतील जे हनुमान पोगाव टीम पण इथे कुठेतरी दुसऱ्या षटकामध्ये दिलीपला बोलवला त्याने चांगली गोलंदाजी केली त्याने धावा खर्च केल्या 7 जरी विकेट मिळाला नसला तरी इकॉनॉमिक्स पाहिलं तर 7 होता आणि दुसऱ्या षटकामध्ये सचिन पाटील चांगली गोलंदाजी करण्याचा प्रयत्न त्याचा चालू आहे या षटकामध्ये षटकातील पुढचा बॉल
फलंदा कारपेट चेंडू फटका चांगला एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत तिथे चेंडू उचलतील फेकतील तोपर्यंत इथे दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत गुड रनिंग बिटवीन द विकेट दोन धावेच्या बरोबरीनं दापलका भरती धावा पुढे जात असताना 26 26 धावा तर जी इनोवा कार आहे ती रस्त्यामध्ये ती जरा काढायची आहे कारण की या रस्त्यामध्ये ढंपर येतात रस्त्यावरती कोणीही गाडी लावू नका फोर व्हीलर कारण की इथे मातीच्या गाड्या चालूच आहेत आणि कृपया करून त्यांना कोणताही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण रस्त्यामध्ये गाडी लावू नका प्लीज मित्रांनो सहकार्य करा षटकातील पुढचा बॉल हा बॉल खूप चांगला होता इथे मात्र विकेट कीपरला वीट केलं चेंडून बॅटची एच होती चेंडू मागे गेला या बॉल वरती एकच धाव आली एका धावेच्या बरोबरीनं धावफलकावरती धावा पुढे जात असताना 27 धावा धावफलकावरती सत्तावीस धावा धावफलकावरती षटकात एक पुढचा बॉल हा चेंडू सर्वेक होता विकेट कीपरच्या हातामध्ये डॉट बॉल चांगली गोलंदाजी आता मात्र सचिन करत असताना या मैदानावरती षटकातील शेवटचा बॉल शिल्लक असेल चांगली गोलंदाजी केली या षटकामध्ये पाच बॉलमध्ये पाच धावा खर्च केल्या सचिननं षटकातील शेवटचा बॉल महेशसाठी हा चेंडू उडवलाय डावडक राहून लॉंग ऑनचा क्षेत्ररक्षण विलास कोणतीही चुकी करणार नाही आणि पकडलाय चेल आणि संपलाय या मैदानावरती महेश वारेचा खेळ लागणारा धक्का क्रमांक दुसरा जय हनुमान फोगाव टीमला बादवड संघाचा संघनायक आणि चावींद्रा टीमचा संघनायक लगेचच आपण क्षेत्ररक्षक करण्यासाठी या कोणताही वेळ न घेता आपल्याला हा चौथा भुकार आहे चावींद्रा टीमचा संघनायक आणि भादवड टीम टॉस करण्यासाठी लगेचच आपण या वेळ घेऊ नका मित्रांनो नेक्स्ट मॅच पाहायला भेटेल चावींद्रा त्या जागेचे भादवड भादवडनं एक मॅच जिंकली आहे चांगला खेळ केला प्रल्हाद नाईकनं षटकातील पहिलाच बॉल इथे लाईन बावी लागेल लाईन खराब आला लक्षला सोडून जातो पंचांचा इशारा इट इज वाईट एका धावेच्या बरोबरीनं 28 धावा धावफलकावरती पहिल्या षटकामध्ये जर अल्पेश विचार केला पॉवर प्लेच्या 15 धावा आल्या त्यानंतर कमबॅक केलं दिलीप पोजदारनं 7 धावा दिल्या त्यानंतर कमबॅक केलं सचिन पाटीलनं 5 धावा दिल्या एक विकेट मिळवली कुठेतरी कमबॅकिंग षटक मी म्हणेन दिलीप आणि सचिननं केलं आता मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न बॅटची एज लागली आणि विकेट कीपरनं जज केला आणखीन एक विकेट सपदनं आणि अशोक म्हात्रे आता मात्र मैदान सोडतोय तिसरा धक्का
सोमनाथ आला। पहिल्या ओव्हर मध्ये 15 धावा आल्या होत्या, अशा कुठेतरी वाटलं होतं की अशा पल्लवी देत पोगाव टीमच्या, मात्र कुठेतरी अपयश आलं। गोलंदाजी याचं कारण मात्र गोलंदाजी कामतगड टीमची खूप चांगली राहिली। षटकातील पुढचा बॉल, हा बॉल लो फुल टॉस बॉल उडवलाय, चेंडू सरळ चालला, आता लॉंग लेग बॉडी लाईनच्या दिशेनं आल्याला स्वागत केलं गोलंदाज विलास पाटीलचं फलंदाजानं। स्वॅग से करेंगे सबका स्वागत, स्वागत केलं इथे मैदानावरती सोमनाथनं विलास पाटीलला आणि ठोकला हा षटकार। या षटकाराच्या मदतीनं धावफलकावरती धावा पुढे जात असताना 34-34 धावा धावफलकावरती। आत्ताचा बॉल उडवलाय, चेंडू हवेमध्ये मिस टायमिंग झालाय, नो मॅन्स लाईन मध्ये चेंडू दाखल झालाय। या बॉल वरती आल्यात त्या धावा दोन न धावपलकावरती धावा पुढे जात असताना 36 धावा। हा भटका मोठा लगवायचा होता, इथे मात्र पाहावं लागेल फलंदाज इथे बाद झालाय, बाटची एज लागली, विकेट किपरनं जज केलं। आणखीन एक धक्का मैदानावरती, धक्का क्रमांक चौथा जहनुमान पोगाव टीमला 36 या धावसंख्येवर। भादवळ टीमचा संघनायक आणि चावींद्रा संघाचा संघनायक आपण लगेचच या नाणेफेकी करण्यासाठी निलेश आलाय, फटका मोठा लगवायचा होता, चेंडू हवे मध्ये, स्वतः गोलंदाज आपल्या पाऊल उतरो मध्ये झेलला जज करतोय। आणखीन एक धक्का अल्ल्या पावली माघारी, आता मात्र निलेश जात असताना 36 वरती मात्र लागलाय हा पाचवा धक्का। सावींद्रा टीमचा संघनायक इथे उपस्थित आहेत, तर मी विनंती करतोय गावदेवी भादवडला आपण लगेचच, प्रल्हाद नाईक लगेचच या नाणेफेकी करण्यासाठी वारंवार आपल्याला कॉल दिले जात आहेत, आपण त्वरित नाणेफेकी करण्यासाठी या। नवीन बॅट्समन आलाय सातव्या क्रमांकावरती लक्ष्मण, आणि या षटकातील चेंडू शिल्लक आहेत ते शेवटचा बॉल शिल्लक आहे, एक बॉल अजूनही शिल्लक आहे। आजच्या पहिल्या दिवसातील या स्पर्धेतील हॅट्रिक, पहिली हॅट्रिक पाहायला भेटेल का ती विलास पाटीलची। विलास पाटीलच्या नावावरती या स्पर्धेची पहिली हॅट्रिक पाहायला भेटेल का या मैदानावरती या दुपारच्या सत्रामध्ये। शेवटचा बॉल शिल्लक धावफलकावरती, धावा 36। या ओव्हर मध्ये 3 विकेट मिळवलेत, हा विकेट घेतला, आणखीन एक विकेट जर मिळवला तर 4 होतील, म्हणजे या बॉलवरती जर विकेट आला तर कुठेतरी या स्पर्धेची पहिली हॅट्रिक विलास पाटीलच्या नाभ्यावरती। षटकातील पुढचा बॉल, हा बॉल सुरेख होता आणि चेंडू विकेट किपरच्या हातामध्ये, षटक क्रमांक इथे संपलं चौथं। पहिल्या सत्राचा खेळ संपत असताना बॅटिंग करत असताना धावा उभारल्या 36, आणि आता मात्र जॉनी स्पोर्ट
कामतगड टीमला 37 धावेची गरज. पहिल्या षटकामध्ये 15 धावा आल्या होत्या, अशा कुठेतरी वाटल्या की 50 प्लस धावा उभारतील, त्या मात्र जय हनुमान पोगाव टीम कमबॅक केलं. दिलीप फौजदारनं कमबॅक केलं, सचिन पाटीलनं कमबॅक केलं, विलास पाटीलनं. जरी हॅट्रिक बघायला नाही भेटली तरी ओव्हर हॅट्रिक जरूर पाहायला भेटली विलास पाटीलच्याकडनं. जाऊया आपल्या व्यासपीठावरती, जी नाणेफेकी होतीये साविंद्रा त्यांच्या अगेन्स भादवड आणि नाणेफेकी करतील. प्रमोद भुईर जे सदस्य आहेत यांच्या हस्ते होती आहे नाणेफेकी आणि नाणेफेकी जिंकली आहे तर भादवड टीम ना. तर आपण प्रल्हाद नाणेफेकी जिंकली आहेत, निर्णय काय घेणार? क्षेत्ररक्षण, क्षेत्ररक्षण करण्याचा घेतलाय निर्णय. तर किती धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल? 40 पर्यंत. 40 पर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल. कोणते गोलंदाज आहेत? पहिल्या मॅच मध्ये तुम्ही चांगला खेळ खेळला आणि ही दुसरी मॅच खूप इम्पॉर्टंट आहे, तर या मॅच मध्ये कशा प्रकारे रणनीती असेल? मी आहे संजय भाई, शैलेश आहे, म्हणजे सर्वच चांगले आमचे प्लेयर आहेत. तर देऊया, हे होते गावदेवी भादवडचे संघनायक प्रल्हाद नाईक. तुम्हाला देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. हडलक टीम चावींद नाणेफेकी आली आहे, वाटेला आली आहे फलंदाजी. जर तुम्ही नाणेफेकी जिंकले असते तर तुम्ही काय घेतलं असतं? आम्ही क्षेत्ररक्षण घेतलं असतं, पण आता आमचा टार्गेट जो आहे तो 40 धावांचा आहे, कारण मोठी टीम आहे भादवड, त्याच्या समोरच आम्हाला एक मीडियम स्कोअर उभं करणं गरजेचं आहे. कोणते असे फलंदाज आहेत की तुम्हाला 40+ स्कोर उभारून देतील, असे कोणते फलंदाज आहेत? बिट्टू आहे, राम पाटील आहे, मधल्या फळीत सुदाम आहे, पुन्हा दीपक आहे आणि मामा आहे, हे 5 फलंदाजांवर माझा विश्वास आहे. एवढे चाफी त्या टीमचे करणार. दोन्ही टीमला देऊया पुढच्या मॅचसाठी खूप साऱ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जाऊया मॅचकडे, तिथे मॅच सुरू आहे. ती तर ऐकूया खेळाच्या दुसऱ्या सत्रामध्ये. कुठल्याही क्षेत्रामध्ये नाव असो ना, तर विक्रम नाईक म्हटलं ना, मग ती लंगडी असो, खो खो असो, नंतर क्रिकेट असो, अशा मातीतल्या खेळामध्ये त्यांचं योगदान खूप मोठं असो, मग ते समालोचन सुद्धा असो. तर ऐकूया खेळाच्या दुसऱ्या सत्रामध्ये मायक्रोफोनवरती 37 धावांचं लक्ष. किती धाव 37 धावेचं लक्ष पार करत असताना मायक्रोफोन वरती ऐकूया खेळाच्या दुसऱ्या सत्रामध्ये एक जबरदस्त आवाज, अर्थातच स्कोरर म्हटलं तर गुणलेखक पाटीचा कणा कॅम्प्युटर आणि कित्येक वेळा भिवंडीचा मानसपुत्र आपण अल्पेश गायकवाड यांच्याकडे मायक्रोफोन वरती. अल्पेश गायकवाड, थँक्यू सो मच. तर पोगाव संघाने धावसंख्या केलेली आहे ते म्हणजे 36 आणि 37 धावांचं आव्हान ठेवलं आहे ते म्हणजे जॉली स्पोर्ट कामतगड संघाला. आपण पाहत आहोत चाचणी स्पर्धा 2022 40+ची ही उत्कृष्ट अशी स्पर्धा आहे आणि स्ट्राईकला बॅटमन ते म्हणजे विनोद पाटील आणि शैलेश पाटील. चला सामना सुरुवात करा. स्ट्राईक वर जाते शैलेश आणि नोन शोकेला विनोद आणि पहिलं षटक घेऊन येते म्हणजेच महेश वारे पोगाव संघाकडून. 37 धावांचं आव्हान. मॅचला सुरुवात होत आहे, पहिलं षटक घेऊन येते म्हणजे महेश वारे
स्ट्राइक असणार शैलेश पाटील, नवशायकेला विनोद पाटील आणि विकेट कीपर आहे ते म्हणजे हनी। पंच सुनील मात्रे, लेग पंच राजेंद्र पाटील, महेश वारे। पहिला चेंडू सुरेखाचा चेंडू आणि चेंडू खेळून गेला ते म्हणजे लेग यक्षाने आणि एका टप्प्याने चौकार। चार धावने धावसंख्या झाली ती म्हणजेच चार। पहिला चेंडूवर सूर्यकाचा चेंडू खेळून काढला म्हणजे शैलेश याने। पुढचा चेंडू महेश वारे, आता पुन्हा त्या दिशेने केला होता चेंडू। चेंडू आवडत यश आलेलं आहे क्षेत्रक्षणाला आणि एका धावेने धावसंख्या झाली ती म्हणजे पाच। आणि पुढचा चेंडू महेश वारे यांचा खेळून काढते म्हणजे आत्ता मात्र विनोद पाटील। आत्ता मात्र सुरेखाचा चेंडू, निर्धावाचा चेंडू आणि धावसंख्या आहे ती म्हणजे स्थिर पाच, बिनबाद पाच जॉली स्पोर्ट कामळकर संघाची। पुन्हा एकदा किंवा चेंडू, चेंडू आणि आवेद आणि आता मात्र स्वतःच्या गोलंदाजीवर उत्कृष्ट क्षेत्र केलेलं आहे ते म्हणजे महेश वारे यांनी। निर्धावाचा चेंडू जात आहे, धावसंख्या स्थिर पाच, बिनबाद पाच, टार्गेट आहे ते म्हणजे 37 धावांचं। आता मात्र सुरेख असं गोलंदाजी करत असताना महेश वारे। पुढचा चेंडू महेश वारे, आता मात्र हवेत केलेला चेंडू, चेंडू जातो स्टेटच्या दिशेने एका टप्प्याने चेंडू सीमारेषा पार चौकार। सुरेखाचा चेंडू खेळून काढला होता म्हणजे तो म्हणजेच विरोधीने आणि चार धावने धावसंख्या झाली ते म्हणजे नऊ, बिनबाद नऊ। पहिल्या षटकात चालू असताना शेवटचा चेंडू षटकातील शेष, आता मात्र सुरेखाचा चेंडू खेळून काढला आहे, चेंडू जात आहे चौकार आणि या चार धावने धावसंख्या झाली ते म्हणजे 13, षटकाच्या समाप्तीनंतर 13 धावा झालेल्या आहेत। सुरेखाशी फलंदाजी करताना विनोद आणि शैलेश। आता मात्र संघाचं दुसरं आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन येणार कोण ते पाहूया आपण। आता 18 चेंडू मध्ये 24 धावांची गरज जॉली स्पोर्ट कामतगर संघाला। पाहूया चरवन पोगाव संघ त्या धावा रोखतो का। पंच चला
आणि दुसरं षटक घेऊन म्हणजे संजय पोगा संघाकडून संजय हा गोलंदाजी मार्कवर स्ट्राइकला असणार ते म्हणजे शैलेश पाटील आपण पाहतो 40 प्लस चा चाचणी स्पर्धेचा थरार आणि भादवर आणि सावींद्रा दोन संघामध्ये टॉस झालेला आहे आणि भादवर संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे संजय आता मात्र सूर्यगाचा चेंडू चेंडू किंकडे आहेत आणि एका टप्प्याने चेंडू सीमापार चौकार आणि या चार धावाने धावसंख्या वाढते म्हणजे 17 पिन बाद 17 धावा झालेल्या आहेत आता मात्र चौकारने दावा होत आहे कारण एकच दावा अशी काढले आणि पूर्ण चार चौकार त्यांनी खेचून काढले ते म्हणजे जॉलीपत कामकर संघाने आता मात्र सूर्यगाचा चेंडू पंचांचा इशारा नो थ्रोचा नो गोलंदाज गोलंदाजी करू शकत नाही आणि तीन धावांची पेनल्टी प्लस वन एकूण चार धावा अंपायर डिस्कस चालू आहे अगोदरच्या 17 धावा झालेल्या टोटल धावा किती अंपायर पंच 4 ना यस धावसंख्या झाली म्हणजे 21 आता नवीन आलेला गोलंदाज सोमनाथ सोमनाथ आता मात्र सूर्यगाचा चेंडू निर्धावाचा चेंडू सोमनाथ पुन्हा एकदा बोलिंदाच्या मार्कवर आता मात्र खेळूंगा सुरेख चेंडू आणि झेलबाद झालेले आहेत विनोद उत्कृष्ट कॅच घेतली होती म्हणजेच राजू आणि सुंदर असा झेल घेतला आहे आणि नव्याला फलंदाज तो म्हणजे सचिन पाटील धावसंख्या झाली ती म्हणजेच 21 एक बाद 21 तीन 9 बोला 16 15 बोला
आता मात्र 15 चेंडू आणि 16 धावांची गरज कामतगड संघाला। सोमनाथ आता मात्र रुचकर चेंडू चेंडू जात आहे तो म्हणजेच कवरच्या दिशेने एक धाव पूर्ण आणि एकाच धावा समाधान मानला आहे तो म्हणजेच सचिन पाटील यांना आणि एका धावने धावसंख्या झाली ती म्हणजेच 22। पुन्हा एकदा सोमनाथ आता मात्र सुरेख चेंडू घेऊन कोणाला आहे चेंडू जाते एक धावा पूर्ण आणि एक धावाने धावसंख्या झाली ते म्हणजेच 23। आता मात्र 14 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी 44 फुट कामतगड संघाला। आता मात्र या दोन धावाने धावसंख्या झाली ते म्हणजेच 25। आता 12 चेंडू आणि 12 धावांची गरज 44 फुट कामतगड संघाला। आता मात्र 12 चेंडू आणि 12 धावांची गरज आता संघाच तिसर आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन म्हणजे अशोक म्हात्रे धाव संघ झाले 25। अशोक यांचा पहिला चेंडू खेळून करते म्हणजे शैलेश आणि फुलटा झाला चेंडू पंचाचा इशारा नो आणि एक धाव पूर्ण आणि 1+1 अशा दोन धावा आणि आता 3 हिट या दोन धावांनी धावसंख्या झाली ते म्हणजेच 27। 1-27 अशोक हलूच किट केल्या चेंडू चेंडू जात आहे तो मिडविकेट दिशेने एक धाव पूर्ण आता मात्र दोन धावा पूर्ण आणि धाव संख्या झाली ते म्हणजेच 29। आता मात्र 11 चेंडू आणि 8 धावांची गरज आता मात्र सुरेख आता चेंडू चेंडू जात आहे सीमा पार षटकार 7 धावाने धाव संख्या झाली ते म्हणजेच 35। आता मात्र दोन धावांची गरज सामना जिंकण्यासाठी जॉली स्पोर्ट कामतगड संघाला। आता मात्र सुरेख आता चेंडू चेंडू खेळून काढलाय एक धाव पूर्ण आणि एका धावाने धाव संख्या झाली 36 स्कोर लेवल झालेला आहे। आता एका धावाची गरज स्ट्राईक का असणार शैलेश नॉन स्ट्राईकला सचिन हलूच कट केला चेंडू आणि एक धाव ही पूर्ण आणि संघ विजय झाला तर म्हणजे जॉली स्पोर्ट कामतगार। आणि ते म्हणजेच